नाशिक राज्यातला पाणीदार जिल्हा अशी ओळख. आज तोच नाशिक जिल्हा जीव हेलावून टाकणाऱ्या दुष्काळाचा सामना करताना दिसतोय. नाशिक जिल्ह्यातल्या नांदगाव तालुक्यात दुष्काळ परिस्थिती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. येवला तालुक्यामध्ये गेल्या 14 महिन्यांपासून अनेक गावांमध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे. इथे मोठ्या प्रमाणात पाणी संकट निर्माण झालंय. पाण्यामुळे आमच्या गावची अशी परिस्थिती होती का 2001 पासून ते 2016 पर्यंत आमच्या गावात टँकरच बंद होत नव्हतं. कायम वर्षानुवर्ष टँकर चालू राहायचं. नांदगाव तालुक्यातल्या घाट माथ्यावरच्या आणि दक्षिण पट्ट्यातल्या सोयगाव, दहेगाव, वडाळी खुर्द, वडाळी बुद्रुक, मांडवड, मोरझर, खिरडी, लोहशिंगवे, मोहेगाव, भालूर या गावांमध्ये पाणी टंचाईचं मोठं संकट आहे. भालूरमध्ये दुष्काळाच्या अशी परिस्थिती, एक वेळ जनावरांना सुद्धा पाणी नव्हतं. कोरडे ठाक बंधारे, आटलेल्या विहिरी, शुष्क जमीन, कळपलेली पिके, अशा स्थितीत सकाळपासून रात्रीपर्यंत सगळीकडेच पाणी पाणी एवढा एकच टाहो कानी पडतो. आता पाणी दिसते ते केवळ शेतकऱ्यांच्या डोळ्यात. हे अत्यंत विदारक वास्तव आहे दुष्काळात होरपळणाऱ्या नाशिक जिल्ह्यातल्या येवला, नांदगाव, चांदवड, सिन्नर यासारख्या अनेक तालुक्यांचे. त्यातही धरण उशाला आणि कोरड घशाला या म्हणीचा प्रत्यय येणारी येवला आणि नांदगाव अशी या 2 तालुक्यांची स्थिती. नांदगाव म्हणजे सर्वात जास्त धरणं असणारा तालुका, परंतु मागच्या 40-50 वर्षांपासून पावसाचं अत्यल्प प्रमाण आणि पाणलोट क्षेत्रांमध्ये साचलेली माती यामुळे आपसुकच पाणलोट क्षेत्रांमधल्या बंधाऱ्यांची पाणी क्षमता कमी होत गेली. पाऊस झाला बी, कारण हे नाला खोलीकरण नसलं त्यामुळे पुरा पाणी वाहून जात होतं. पाणी अडवायचं सूत्रच नव्हतं. पाणी अडवायचं सूत्र नसल्यामुळे कितीही पाणी झाला तरी तो वाहून जायचा आणि दरवर्षी टँकरची कमतरता ही आम्हाला भासायचीच. आणि म्हणून पाण्याचा एकमेव स्रोत उरल्या त्या फक्त विहिरी. पण दिवस रात्र जमिनीच्या पोटातून होणाऱ्या पाण्याच्या भरमसाठ उपशामुळे पाण्याची पातळी देखील शेकडो फुटांवर खाली गेलेली. एवढंच काय तर निसर्गानेही अन्याय केलेला. पेरले जे मोती त्याची झाली ती माती. नशिबात आता फक्त 7.5. चारा पाण्याची ही सोय नाही यंदा. भाकरी शोधतो जगाचा पोशिंदा. अशी दयनीय अवस्था असल्याने येथील बळीराजापुढे एकच पर्याय उरला, आत्महत्या. या दुष्काळी तालुक्यांना दुष्काळातून मुक्त करायचं असेल, उपजीविकेची नवीन साधनं शोधायची असतील, तर त्यासाठी त्यांना उपजीविकेच्या संधी निर्माण करून द्याव्या लागतील. या सर्वांचं मूळ जे पाण्यात आहे, त्या पाण्याच्या प्रश्नावर उपाययोजना करणं आवश्यक आहे. नेमकी हीच गरज लक्षात घेऊन युवा मित्रने महाराष्ट्र शासनाच्या सहकार्यासह टाटा ट्रस्ट, गॅलेक्सी सर्फेक्टंट्स लिमिटेड, ATE चंद्रा फाउंडेशन आणि घरडा केमिकल्स यांच्या आर्थिक पाठबळातून धरणे, नाले आणि बंधाऱ्यामधील गाळ उपसा करण्याची कामं हाती घेतली. ज्यावेळेला डिसिल्टिंगची ॲक्च्युअल प्रोसेस सुरू होते त्यावेळेला आम्ही गावांमध्ये जाऊन गावाची मोठी बैठक आयोजित करण्यात आली. ग्रामपंचायतकडून डिमांड घेण्यात आली की बाबा आमच्या गावामध्ये अशा म्हणजे हा जो काही बंधारा आहे तर त्या बंधाऱ्यामधून आम्हाला गाळ उपसा करायचा आहे आणि युवा मित्र टाटा ट्रस्ट, गॅलेक्सी सर्फेक्टंट्स च्या माध्यमातून जो काही कार्यक्रम राबवत आहोत तर त्याच्यामधून तुम्ही आमच्या बंधाऱ्यामधील गाळ उपसा करावा ह्या विनंतीचं ग्रामपंचायतकडून युवा मित्राच्या नावाने पत्र आलं. या पद्धतीने आम्ही गव्हर्नमेंट डिपार्टमेंट आणि तहसीलदार यांच्याकडून आम्ही NOC घेतली आणि मग ॲक्च्युअल डिसिल्टिंगला काम चालू झालं. यातून उपसलेला गाळ काढून तो शेतकऱ्यांच्या पडीक शेत जमिनीत टाकण्यात आला. दुष्काळमुक्त शाश्वत शेती
आणि शेती आधारित उपजीविका विकास या उपक्रमाला शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. त्यामुळे आपसुकच या कामाची व्याप्ती वाढली. सन 2021-22 आणि 22-23 या वर्षांमध्ये येवला आणि नांदगाव या तालुक्यांमधील 25 गावांमध्ये 36 बंधारे आणि नाल्यांमधील गाळ काढण्यासाठी गॅलेक्सी सर्फेक्टंट्स लिमिटेड यांनी डिझेलकरिता अर्थसहाय्य दिलं. यातून उपसलेला गाळ लोकसहभागाद्वारे शेतकऱ्यांनी आपल्या शेत जमिनीपर्यंत वाहून नेण्याची जबाबदारी घेतली. यामुळे जवळपास 52,62,76,7320 लिटर पाणी साठवण क्षमता वाढली. जो पाझर तलाव फेब्रुवारीच्या 15 तारखेला आटत होता, म्हणजे कोरडा होत होता, तो पाझर तलाव मेच्या 31 तारखेपर्यंत गेला. आणि त्या पाण्याच्या माध्यमातून अनेक ठिकाणी अनेक शेतकऱ्यांनी जे पीक आपण उन्हाळ्यामध्ये घेत नव्हतो, कोरडा उन्हाळा जात होता, तर आम्हाला तो बागायत म्हणून तो उन्हाळा आम्हाला पाहायला मिळाला. आणि जनावरांना मुबलक पाणी मिळालं. 433.5 एकर पडीक जमीन लागवडी योग्य झाली. जी जमीन काहीच कामात नव्हती, ती जमीन कामात आणून शेतकऱ्याची उत्पादन क्षमता वाढली. पाणी मुबलक भेटल्यामुळं त्या जमिनीला मशागत चांगली प्रकारे करता आली. तर ह्या शेतात टाकलेल्या गाळाचाच हा सगळा परिणाम आहे. कारण आमचे जे क्षेत्र आता ज्या आम्ही हा गाळ टाकलेला नाही आहे ते क्षेत्र आणि ह्या क्षेत्रामध्ये आम्हाला आज आम्ही तो दोन्ही मधला फरक आम्ही बघतोय. तर आम्हाला ज्या क्षेत्रात आम्ही हा जो गाळ टाकलेला हा पोयटा टाकलेला आहे, ह्या पोयटा टाकलेल्या क्षेत्रामध्येच आम्हाला उत्पन्न मिळतंय. ज्या क्षेत्रामध्ये आम्ही तो जो आम्ही टाकलेला नाही त्या क्षेत्रामध्ये आजही परिस्थिती पहिली जी परिस्थिती तीच परिस्थिती आजही बी त्या क्षेत्रामध्ये तशीच आहे. 1,875 विहिरींची पाण्याची पातळी वाढली. याचा प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्षरित्या फायदा 5,142 शेतकऱ्यांना झाला. पूर्वी जे आमचं जे उत्पन्न असायचं म्हणजे सर्वसाधारण समजा मका किंवा कपाशी, मक्याचं फार तर 15 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज मिळायचं आम्हाला असं तसं. आज ते उत्पन्न 35 ते 40 क्विंटलच्या आसपास कंप्लीट गेलेले. कपाशीचं उत्पन्न आम्हाला 7 ते 8 क्विंटलच्या वर कपाशी कधी होत नव्हती. आज ती कपाशी आम्हाला 25, 22, 23 क्विंटलच्या आसपास कपाशी आम्हाला व्हायला लागलेली. हे सर्व शक्य होतंय युवा मित्रच्या कार्यकुशलतेतून. युवा मित्रच्या या कार्यकुशलतेला सहकार्य लाभलंय ते महाराष्ट्र शासनाचं आणि आर्थिक पाठबळ मिळालंय टाटा ट्रस्ट, गॅलेक्सी सर्फेक्टंट्स लिमिटेड, ATE चंद्रा फाउंडेशन आणि गरडा केमिकल्स यांचं. असाच बदल आपण एकमेकांच्या साथीने निरंतर घडवूया आणि बदलांचे शिलेदार होऊ.